नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत। आणि आज मी एक नवीन ट्रिक घेऊन आलो व्हॉट्सअपबद्दल। तर आपल्याला काय करायचं आहे, व्हॉट्सअपला जायचं आहे। ही ट्रिक अशी आहे की आपला व्हॉट्सअप कोणीच हॅक करू शकत नाही। त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला सिंपली आपल्या व्हॉट्सअपच्या वरती 3 डॉटमध्ये जायचं आहे। 3 डॉटमध्ये गेल्यानंतर सेटिंगमध्ये जायचं आहे। सेटिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला अकाउंट म्हणून एक ऑप्शन आहे, तिथे क्लिक करायचं आहे। तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला 2 स्टेप व्हेरिफिकेशन त्यावर क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर आपल्याला अनेबल करायचं, खाली अनेबल केल्यानंतर आपल्याला 6 अंकांचा एक कोड टाकायचा आहे, कुठलाही टाकू शकता। या कोडने काय होतं, एखादा व्यक्ती आपल्या व्हॉट्सअपला हॅक करत असेल तर ते त्याला शक्य होणार नाही, त्याला हा कोड लागेल। कन्फर्म करा एकदा। त्याच्यानंतर आपल्याला आपला ईमेल आयडी टाकायचा आहे। पुन्हा एकदा कन्फर्म करा आपला ईमेल आयडी। सेव्ह करा। आता मित्रांनो, आपला व्हॉट्सअप कोणीच हॅक करू शकत नाही। मित्रांनो, आता आपला व्हॉट्सअप कोणीच हॅक करू शकत नाही। आणि ही जर आपण जी केलेली प्रोसेस पुन्हा आपल्याला डिलीट करायची असेल तर आपल्याला काय करायला लागेल, तिथे डिसेबलवरती क्लिक करायचं आहे। आपल्याला फक्त डिसेबलवरती क्लिक करायचं आहे आणि आपण ही स्टेप आपण केलेली प्रोसेस पुन्हा घालू शकतो। तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा। धन्यवाद।